हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बोंबील घेवडा। ह्या घेवड्याला आमच्याकडे बोंबील घेवडा म्हणतात। हा असा दिसतो, मी तुम्हाला दाखवणार आहे। ह्याच्यात आपण सुकट टाकणार आहे। जर तुम्ही नॉनव्हेज नसेल खात तर सुकट नाही टाकली तरीही चालेल, तुम्ही बिना सुकटीचा बनवू शकता। तर मी तुम्हाला दाखवते की हा जो घेवडा आहे हा अर्धा किलो आहे। हा कसा साफ करायचा आहे। अशी शेंग असते, ह्याचा पहिला हा देठ आहे ना तो काढून अशी ह्याची शीर पूर्ण काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील याची शीर काढायची। त्यानंतर हा खोलायचा आहे। कधीही हा घेवडा आहे ना खोलून बघायचा, ह्याच्या आतमध्ये पण कीड असते, तर हा खोलून बघायचा आणि नंतर ह्याला असे हे पहा तोडताना देखील ह्याच्या शिरा निघतात। हे पहा बघू शकता तुम्ही, अशा शिरा काढून हा स्वच्छ असा हा दोडका निवडून घ्यायचा आहे। हे पहा इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे। आता आपण हा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून निथळून घेणार आहे। तुम्ही आधी पण शेंगा धुवू शकता, पण निवडल्यानंतर धुतल्या तर व्यवस्थित, समजा जर माती वगैरे असेल तर निघून जाते। थंडीच्या सीझनमध्ये हा जो घेवडा आहे हा खूप छान आणि हिरवागार मिळतो आणि शक्यतो थंडीमध्ये ह्याच्यात कीड नसते, पण इतर सीझनमध्ये जो हा घेवडा मिळतो बोंबील घेवडा ह्याच्यामध्ये खूप कीड आणि आळ्या असतात, त्यामुळे शक्यतो थंडीमध्ये हा छान मिळतो। आता मी तुम्हाला दाखवते की सुकट कशी साफ करायची। ही 50 ग्राम सुकट आहे, इथे मी घेतलेली आहे। ही पहा आपली दळण करायची चाळणी। ह्या दळण करायच्या चाळणीमध्ये हा जो सुकट आहे ही छान अशी घासून घ्यायची, म्हणजे ह्याच्यात जे बारीक रेती किंवा कण असतात ना ते खाली पडतात। हे पहा तुम्ही बघू शकता, ही सगळी जी आहे ना सुकटीचे पाय, कचकच रेती वगैरे असते, कारण हे रेतीमध्ये सुकवतात, त्यामुळे हे आपण असं चाळणीने चाळून घेतलं की सुकट स्वच्छ होते। आणि असं निवडून बघायचं ह्याच्यात काय खडे वगैरे बारीक मातीचा कण बिन असेल, असा खडा असतो बऱ्याच वेळा। हे पहा मी इथे निवडून काढलाय, असे खडे असतात ह्याच्यामध्ये, हे हाताने आपण निवडून काढायचे आहेत। आता आपली सुकट स्वच्छ झालेली आहे, तर आपण हिला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे। ही 50 ग्राम मी सुकट घेतलेली आहे। तुम्ही कमी जास्त म्हणजे तुम्ही थोडीशी, म्हणजे एक मूठ भरून जरी सुकट घेतली तरी भाजीला चव येते। आता आपण हे काढून टाकूया। पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना मी स्वच्छ असा हा घेवडा ना निवडून साफ करून धुवून आहे ना चाळणीमध्ये नितळत ठेवलेला आहे, म्हणजे फक्त धुवून आपण ह्याचं पाणी लगेच निथळायला हा ठेवायचा आहे। आता हा मी चाळणी तसाच निथळायला ठेवते आणि मी तुम्हाला सांगते, ही आपण जी चाळून घेतली होती ती सुकट आहे, तर ही आपण पूर्ण सुकट वापरणार नाहीये ह्या भाजीला। ह्या भाजीला आपल्याला थोडीशी सुकट असली तरी भाजी खूप चवदार होते, त्यामुळे आपण इतकीच वापरणार आहे। आणि ही बाकीची जी सुकट आहे ही आपण परत अशी पॅक करून ठेवून देऊ शकतो आणि दुसऱ्या भाजीला हिचा वापर करू शकतो। आता आपण या सुकटीमध्ये ना पाणी टाकायचं आहे, ही स्वच्छ धुवायची आहे आणि पाण्यामध्ये ही 5 ते 7 मिनिटं भिजत घालायची, म्हणजे जर ह्याच्यात बारीक काही रेती वगैरे असेल ना तर ती पाण्यामध्ये खाली बसते आणि वरती आपल्याला चांगली सुकट मिळून जाते। तर मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालते। हे पहा व्ह्यूअर्स, अशा प्रकारे आपल्याला 5 मिनिटं ही सुकट भिजत घालायची। 5 मिनिटानंतर ही घट्ट पाण्यातून पिळून घ्यायची, म्हणजे खाली जी काय रेत माती वगैरे असते ती ह्याच्यामध्ये राहते आणि मग आपण हिचा वापर ह्या शेंगेच्या भाजीला करायचा आहे। तोपर्यंत आपण आता ही भिजेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले ना छानशी सुकट पण भिजलेली आहे। मी इथे एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून आणि थोडासा कढीपत्ता आपण फोडणीसाठी घेतो। तर आपण सगळ्यात आधी भाजीला फोडणी देऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना इथे मी एक कडलं घेतलं आहे, ज्याच्यात मी ना तेल टाकणार आहे। हे आहे 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे पळी। आता आपण ह्याच्यामध्ये ना ही जी सुकट आहे आपली भिजवलेली ती मी तुम्हाला दाखवते। आपण ही फ्राय करून घ्यायची आहे, मगच भाजीत टाकायची आहे। तुम्ही फक्त भाजून देखील टाकू शकता। तर आपण काय करायचं ना, ही सुकट अशी घट्ट अशी पिळायची आहे हाताने आणि घट्ट पिळून मग टाकायची, म्हणजे ह्याच्यात जी काय रेती वगैरे असते ना ती सगळी निघून जाते। आता मी सगळी सुकट अशाच प्रकारे घट्ट पिळून फ्राय करून घेते। छान अशी लालसर आपल्याला फ्राय करायची आहे। तुम्ही अशी डायरेक्ट कच्ची टाकली ना तर बऱ्याच वेळा काय होतं, पोट खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे कधीच अशी कच्ची टाकू नका भाजीमध्ये। फ्राय करा किंवा तुम्ही कोरडी भाजू शकता तव्यामध्ये, तेल वगैरे काहीही नाही टाकायचं आणि ही कोरडी भाजायची, म्हणजे भिजवायची नाही, फक्त भाजून घ्यायची, धुवायची गरज नाही।
आता आपण ही छान अशी फ्राय करून घेऊया. छान अशी लालसर कलरवरती ही भाजून घ्यायची आहे आपल्याला सुकट. ह्याच्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते. हे पहा व्ह्यूअर्स, पाण्यामध्ये बघा तुम्ही तळाशी बघू शकता कशी कचकच माती आणि रेती वगैरे आहे तुम्ही बघू शकता. त्यामुळं कधीही ना सुकट कायम आहे ना थोडीशी भिजवायची आणि मग ती धुवून तिचा वापर करायचा आहे. कधीच डिरेक्टली वापरू नका, नाहीतर ना माती वगैरे तुमच्या पोटात जाऊ शकते, रेती, आणि भाजी पण खाताना कचकच लागते. आणि जर तुम्ही भाजून घेत असाल ना तर तव्यामध्ये कोरडी भाजल्यावर काय होतं ना, तिला जी माती रेती चिकटलेली असते ना ती निघून जाते तव्यामध्ये, आणि वरची सुकट तुम्ही घेऊन भाजीमध्ये ॲड करू शकता, किंवा जसं मी अशा प्रकारे फ्राय करून घेतली तशी करू शकता. हे पहा, तर लालसर कलर आलेला आहे आपल्या सुकटीला. जास्तही फ्राय करायची गरज नाही आहे. हे पहा, आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, अशी लालसर भाजून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण भाजीसाठी 2 चमचे तेल घेतले. त्याच्यात आपण सगळ्यात आधी कढीपत्ता टाकलेला आहे, आणि कढीपत्त्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. हे पहा, कढीपत्ता छान असं तडतडलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. आणि कांदा आपल्याला ना जास्त ना फ्राय करायचा नाही आहे, कारण आहे ना आपण हा कांदा शेंगेबरोबर शिजवून घेणार आहे, तर जास्त फ्राय नाही करायचा आहे. अगदी हलकासा एक 2 ते 3 मिनटं. हे पहा व्ह्यूअर्स, अगदी 1 मिनिटभर मी आता हा कांदा फ्राय केलेला आहे. लगेचच आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचं, कारण आपण जे आहे ना कांदा आणि टॅमॅटोच्या पाण्यातच ही शेंग शिजवणार आहे. ह्याच्यात बनवून पाणी ॲड करायचं नाही आपल्याला अजिबात. हे पहा, मी 1 मिनिट टोमॅटो देखील परतून घेतलेला आहे 1 मिनिटासाठी. त्यानंतर आपण लगेचच ह्याच्यामध्ये जी आपण निथळ ठेवली होती शेंग ती ॲड करायची आहे. ही अर्धा किलो शेंग आहे. ही शिजल्यानंतर ना कमी होते, कारण ह्याच्यात ना भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे ही खूप कमी होते. त्यामुळे इथे मी अर्धा किलो घेतलेली आहे. आता आपण ही थोडीशी परतून घेऊया. आता आपण या शेंगेवरती झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढायची. 5 मिनटं झाकून आहे ना हाय फ्लेमवर हिची वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता हाय फ्लेमवरती ना आपण 5 मिनटं हे भाजी ठेवली होती. हे तुम्ही बघू शकता, ही छान अशी थोडीशी कमी झालेली आहे, तुम्हाला दिसू शकतं इथे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे ना, मसाले ॲड करायचे आहेत आपले. सगळ्यात आधी आपण ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम करायची आहे, लो नाही करायची आपल्याला, कारण ही शेंग जी शिजायला ना फार वेळ लागत नाही. तर आपण फोडणीच्या डब्यातून ह्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद. हा आहे कांदा लसूण मसाला, हा आपण टाकायचा आहे 2 चमचे. हा आहे घरगुती मसाला, हा आपण टाकणार आहे 1.5 चमचा. जर तुमच्याकडे कांदा मसाला नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी मिरची पावडर वापरू शकता, आणि घरगुती मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसाल्याचा वापर करू शकता. तर छान असं हे आपली शेंग अशी फ्राय करून घ्यायची आहे आपल्या तेलावरती. पाणी आपण अजिबात ह्याच्यात टाकायचं नाही आहे. आता गॅसची फ्लेम पण मीडियम केलेली आहे, आणि मीठ देखील टाकलेलं आहे. तर आता मिठामुळे काय होईल, शेंगेला पाणी सुटेल, आणि ही जी शेंग आहे ही स्वतःच्याच पाण्यामध्ये छान शिजेल. आपल्याला वरून काहीही पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही. आता आपण काय करायचं आहे, त्या शेंगेवरती झाकण ठेवायचं आहे, आणि मीडियम फ्लेमवर ही शेंग 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. हे पहा व्ह्यूअर्स, 3 ते 4 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून ना व्यवस्थित आपली शेंग परतून घेऊया. गॅसची फ्लेम लोच आहे, तुम्ही बघू शकता. पहिली किती कढईभर शेंग दिसत होती, आता पाहू शकता तुम्ही
किती कमी झालेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये पण मीठ एक वाफ आल्यानंतरच ॲड करायचं, नाही तर ही बऱ्याच वेळा काय होतं, लवकर ॲड केलं की शेंग बारीक होते शिजून आणि नंतर खारट लागते भाजी. हे पहा, आता आपली शेंग जी आहे ना ती शिजत आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सुकट ॲड करायचे आहे. हे पहा, आता काय करायचं ना, ह्याच्यामध्ये जे आपण सुकट फ्राय करून ठेवली होती ती आता आपण ॲड करायची आहे. आणि सुकटीबरोबर देखील आपण ही 5 मिनिटं शेंग शिजवून घेणार आहे. त्यामुळे काय होते, सुकटीची चव पण येते आणि जी शेंग आहे ती पण सुकटीबरोबर शिजली जाते. तर थोडीशी सुकट घ्यायची आहे, ह्या पॅनमध्ये मस्त पुसून टाकायची, म्हणजे छान असं सुकटीचा फ्लेवर येईल भाजीला. आणि नंतर सुकट ॲड केल्यामुळे काय होतं ना, एक फायदा होतो. जर तुमच्या घरी कोण नॉनव्हेज नसेल खाणार सुकट बनवून, तर त्याच्यासाठी तुम्ही भाजी थोडी काढून ठेवू शकता आणि नंतर ह्याच्यात सुकट ॲड केली तरी चालते. आता हे पहा, मी छान अशी सुकट टाकून परतलेली आहे शेंग. आता आपण फक्त आणि फक्त 5 मिनिटं ह्याची वाफ काढून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. आता आपण सुकट ॲड केली आहे, तर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 5 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आता 5 मिनिटं झालेली आहे. आता सुकट टाकून देखील आणि आता आपली भाजी जी आहे पूर्णपणे शिजलेली आहे. बघू शकता, शेंग पण छानपैकी मस्त अशी मऊ लुसलुशीत शिजलेली आहे. न पाणी टाकता जेव्हा तुम्ही भाजी बनवता ती फार स्वादिष्ट होते. त्यामुळं माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपण इथं बघूया, एक दाणा मोठा घेऊया, शिजला आहे की नाही तो. पण शिजलेला असेल, कारण 10 मिनिटात जी आहे ना भाजी छान शिजते. हे पहा, हे पहा किती छान मस्त भाजी शिजलेली आहे. आता ही भाजी ना आपण त्याच्यामध्ये थोडीशी पण छान अशी कोथिंबीर टाकूया आणि ही भाजी मी तुम्हाला मस्त अशी सर्व करून दाखवते. यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी बोंबील घेवड्याची भाजी सुकट टाकून. हे पहा, आता आपण ही भाजी सर्व करूया. भाजी आपली रेडी आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली सुकट आणि बोंबील घेवड्याची भाजी जी आहे ती तयार आहे. तुम्हाला मी दाखवते. न पाणी टाकता आपण ही भाजी शिजवलेली आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. ही भाजी तितकीच चविष्ट लागते. नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की